सत्यनारायण सत्यनारायण आलो तुझ्या भजना सत्यनारायण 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 आलो तुझ्या भजना भरपूर हो आमका घालता आता तुझे भरपूर वामन नारायण देवीचे नांदूर करून हे व्यासपीठावर दिसणारे बरेचसे लोक जवळजवळ 98% सगळे आमचे ग्रामस्थ त्याच शाळेचे माजी विद्यार्थी आहे आणि त्या शाळेचे माजी विद्यार्थ्यांचा महामेळावा उद्या 3 मेला संपन्न होत आहे. सकाळी सर्वप्रथम सर्व
साळेलवासी ग्रामस्थांचं म्हणजे आमच्या बांधवांचं सहर्ष स्वागत आणि खरोखरच आज जे समोरचं दृश्य बघून त्याला टाळ्या वाजून प्रतिसाद दिला आणि त्याबद्दल मी आपले आभार मानतोय. कारण हे काम आपणच करायचं आहे. आपण जर आम्हाला पाठिंबा दिला, आमच्या मागे उभे राहिलात तर आमच्याजवळ आणखी चांगल्या प्रकारे काम होणार आहे. आणि